चला सगळ्यांनी प्रेझेंटी मार्क करा. एव्हरीवन विल मार्क द प्रेझेंटी. आवाज येतोय का माझा? पुन्हा एकदा सांगा. एम आय ऑडिबल? क्लिअर? एम आय क्लिअरली ऑडिबल? ओके. सो स्टँडर्ड 7th वी विल स्टार्ट विथ. त्या अगोदर मला सांगा, सगळ्यांचे पेपर झाले? सायन्सचा पेपर झाला सगळ्यांचा? नो. ओके, काही जणांचा झालाय तर काही नाही. ओके, फाईन. आपण तुमच्या रेग्युलर सिलेबस प्रमाणे सुरुवात करूया. Okay. Lesson number 6, that is measurement of physical quantities. Okay. Physical quantities म्हणजे भौतिक राशी, ज्या आपण प्रत्येक गोष्टीसाठी वापरत असतो. त्यांचं मापन कसं करायचं, त्यांचं मोजमाप कसं करायचं, मेजरमेंट्स कसे करायचे, ते आपण पाहणार आहोत. तोपर्यंत 8th स्टँडर्ड वाले तुमचा सुद्धा 6th लेसन स्टार्ट करणार आहे मी. सो यू कॅन रीड दॅट. ओके. 7th स्टँडर्ड किती जण आहेत? रेज युअर हँड. स्टँडर्ड 7th, रेज युअर हँड. ओके. सो इथे बघा, हाऊ आर द व्हेरियस आर्टिकल अँड मटेरियल शोन इन द पिक्चर मेजर. इथे वेगवेगळे मटेरियल दिसतात आपल्याला. पहिला आहे ब्रिंजल्स, वांगी. कशी मोजतो आपण? कधी दुकानातून आणली आहेत का जाऊन? किलोग्रॅम मध्ये. व्हेरी गुड. त्यानंतर थ्रेड. थ्रेड कसा मोजतो आपण? मीटर मध्ये. मीटर, सेंटीमीटर. that leafy vegetable, spinach, I think is that. Spinach. ओके. एक जुडी असते, राईट. ते आपण कधी केजी मध्ये वगैरे विकत घेत नाही. किंवा त्यानंतर मिल्क, दूध, लिटर मध्ये. अंगठी. ओके तेजल. अंगठी म्हणजे मटेरियल आहे, गोल्ड आहे. गोल्ड कसं मेजर करतात? कॅरेट्स मध्ये पण आणि ग्रॅम्स मध्ये. ओके. कॅरेट ही त्याची व्हॅल्यू असते, पण मेजरमेंट साठी आपण ग्रॅम्स वापरतो. ओके. कॅरेट व्हॅल्यू साठी वापरतो आणि मेजरमेंट साठी ग्रॅमचा उपयोग करतो, ज्याला नंतर तोळ्यामध्ये मोजलं जातं. ओके. कपडा पण आपण मीटर मध्ये मोजतो. नाव फिजिकल क्वांटिटीज, भौतिक राशी. इन डे टू डे लाईफ वी मेजर मेनी थिंग्स such as weight of fruits, vegetables, food grains, temperature of body or some liquid. टेम्परेचर ऑफ बॉडी कसं मेजर करता? सांगा, कोणत्याही गोष्टीचं टेम्परेचर कसं मेजर होतं? युनिट सांगा टेम्परेचरचं. कशामध्ये मोजतो आपण?
थर्मोमीटर वापरलाय कधी? ताप आल्यावर थर्मोमीटर 100 ताप आहे असं बोलतो आपण, पण ते कशात मोजतात? लिहा लिहा चॅटबॉक्स मध्ये, कशात मोजतात? डिग्रीज. ओके, धान्वी इज देअर. ओके, डिग्रीज मध्ये मोजतो आपण. ओके. Now, so the temperature of body of some liquids or some liquids, volume of liquids, density of various substances, the speed of vehicles, etc. Quantities such as mass, weight, distance, speed, temperature, volume are called physical quantities. मग आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण खूप गोष्टी मापत असतो, जसं फळांचं, भाज्यांचं वजन, अन्नधान्ये, त्यानंतर शरीराचं तापमान किंवा काही द्रव्यांचं तापमान, त्यानंतर द्रव्यांचा आकारमान, काही गोष्टींची पदार्थांची घनता, वाहनांचा वेग, हे सगळ्या गोष्टी मोजत असतो. मग हे मास, वेट, डिस्टन्स, स्पीड, टेम्परेचर, व्हॉल्यूम म्हणजेच वस्तुमान, वजन, अंतर, वेग, तापमान आणि आकारमान या सगळ्या काय आहेत? फिजिकल क्वांटिटीज आहेत, भौतिक राशी आहेत. ओके. A value and a unit are used to express the magnitude of physical quantity. For example, Swarali walks 2 kilometers every day. In this example, 2 is the value and kilometer is the unit used to express the magnitude of the distance, which is physical quantity. बघा, a value and unit are used to express the magnitude म्हणजेच भौतिक राशींचा मॅग्निट्यूड मेन्शन करण्यासाठी, परिमाण सांगण्यासाठी मूल्य म्हणजे व्हॅल्यू आणि युनिट म्हणजे एकक यांचा वापर केला जातो. जसं स्वराली दररोज 2 किलोमीटर चालते, हे सांगण्यासाठी आपण उदाहरणामध्ये अंतर म्हणजे डिस्टन्स या एका फिजिकल क्वांटिटीचं परिमाण स्पष्ट केलं आहे आणि त्यामध्ये अंतराचं मूल्य किलोमीटर आहे असं आपण एकक तिथे वापरलेलं आहे. ओके, अंडरस्टूड टिल हिअर? इंट्रोडक्शन समजले सगळ्यांना? फिजिकल क्वांटिटीज, भौतिक राशी म्हणजे काय सगळ्यांना कळालंय? गुड. ना स्केलार क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय पहिले समजून घ्या, त्यानंतर प्रत्येक फिजिकल क्वांटिटीला, प्रत्येक भौतिक राशीला कोणी स्केलार क्वांटिटी आहे तर कोणी वेक्टर क्वांटिटी आहे, म्हणजेच कोणी अदिश राशी आहे तर कोणी सदिश राशी आहे, हे आपल्याला सांगावं लागणार आहे आणि कधी कधी प्रूव्ह पण करावं लागणार आहे. म्हणून पहिल्यांदा हे दोन काय असतात ते समजून घेऊया आपण. पहिले आहे स्केलार क्वांटिटी. सॉरी, येस. A quantity that can be completely expressed by its magnitude alone is called a scalar quantity. म्हणजेच फक्त परिमाणाच्या साह्याने जी पूर्णपणे व्यक्त करता येऊ शकते अशी राशी म्हणजे स्केलार क्वांटिटी, अदिश राशी. For example, only magnitude, that is a value with a unit, is used to express quantities such as length, breadth, area, mass, temperature, डेन्सिटी, टाइम, वर्क एक्सेट्रा. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य या सगळ्या राशी जेव्हा व्यक्त केले जातात तेव्हा आपण एककाचा वापर करत असतो. ओके, thus we say that the length of a tunnel is 2 kilometers, the fever temperature is 101 degree Fahrenheit etc. म्हणून या राशी कशा असतात, आपण एककाचा वापर करतो. जसं या रस्त्याची लांबी 2 किलोमीटर आहे किंवा 101 फॅरनहाइट इतका ताप आहे. ओके. त्यानंतर वेक्टर क्वांटिटी म्हणजे सदिश राशी म्हणजे काय? The quantity that is expressed completely only when magnitude and direction are both given in called a vector quantity. बघा, स्केलार मध्ये तुम्हाला डायरेक्शनची गरज नाही, अदिश राशी म्हणजे दिशा गरजेची नाही. But in vector quantity, in Sadish Rashi मध्ये disha is very important, direction is important. So the quantity that is expressed completely only when magnitude and direction are both given is called a vector quantity.
म्हणजेच परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी. ज्याला परिमाण आणि दिशा या दोन्हीची गरज आहे अशी राशी म्हणजे सदिश राशी. Displacement, velocity are vector quantities. For example, a displacement of 20 km towards the north, the aeroplane flying at a velocity of 500 km/h towards Mumbai. इथे काय सांगितलंय बघा, 20 किलोमीटर उत्तरेकडे डिस्प्लेसमेंट झालेली आहे, म्हणजे विस्थापन झालंय. आणि एरोप्लेन 500 km/h वेलॉसिटीने मुंबईकडे जात आहे, म्हणजे उत्तर दिशेस, मुंबईच्या दिशेने असे शब्द आलेत. म्हणजे इथे डायरेक्शन वापरलं गेलंय, दिशा वापरली गेली, म्हणून सदिश राशी. ओके, स्केलार क्वांटिटी अदिश राशी, वेक्टर क्वांटिटी सदिश राशी. समजले सगळ्यांना? येस. जिथे दिशा हवी असते ती सदिश वेक्टर, आणि जिथे डायरेक्शन नकोय, दिशा नकोय, ती अदिश स्केलार. ओके, एवढा डिफरन्स लक्षात ठेवा. चला, स्टॉप रेजिंग युअर हँड, लोअर युअर हँड्स. एव्हरीवन लोअर युअर हँड्स. नाव मास. आता आपण प्रत्येक क्वांटिटी बद्दल माहिती घेऊया. मास म्हणजे वस्तुमान म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. द अमाउंट ऑफ मॅटर द अमाउंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन अ सबस्टन्स इज कॉल्ड मास. म्हणजेच पदार्थामध्ये द्रव्याचा संचय किती आहे त्याला त्या पदार्थाचं वस्तुमान असं म्हणतात. Matter has a natural tendency to resist a change in its state, which is called inertia. Okay. निसर्गतःच पदार्थामध्ये स्थिती बदलास विरोध करण्याची एक प्रवृत्ती असते, तिची इनर्शिया म्हणजे तिचं जडत्व असं म्हणतात. कारण कोणतीही गोष्ट आपण तिथून हलवल्याशिवाय स्वतः हलत नाही, दॅट इज इनर्शिया, राईट. मास इज द क्वालिटेटिव्ह मेजर ऑफ द इनर्शिया ऑफ एन ऑब्जेक्ट. मग कोणत्याही वस्तूच्या जडत्वाचे गुणात्मक माप म्हणजे मास, वस्तुमान. द लार्जर द मास द ग्रेटर इज द इनर्शिया. जेवढं वस्तुमान जास्त होतं, वस्तूचं जडत्वही तितकंच जास्त. मास इज अ स्केलार क्वांटिटी, आणि म्हणून वस्तुमान ही अदिश राशी आहे. ओके, जिला डायरेक्शनची गरज नाही. नो नीड ऑफ, दिशा गरजेची नाही, नो नीड ऑफ डायरेक्शन. इट डज नॉट चेंज फ्रॉम प्लेस टू प्लेस एनीवेअर इन द वर्ल्ड. म्हणजे जगात कुठेही गेलं तरी त्या वस्तूचं वस्तुमान बदलत नाही. द क्वांटिटीज मास अँड वेट आर हावेवर डिफरंट. पण वस्तुमान आणि वजन या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगवेगळ्या राशी आहेत. ग्राम अँड किलोग्राम आर द युनिट्स ऑफ मास. आणि मास मोजण्यासाठी, वस्तुमान मोजण्यासाठी ग्रॅम आणि किलोग्रॅम या युनिट्सचा, या एककांचा वापर केला जातो. When we use the two pan common balance in a shop, we compare two masses. जेव्हा दुकानदार दोन पारड्यांच्या तराजूचा वापर करतो ना वजन मोजण्यासाठी, तेव्हा तो त्यावेळी दोन वस्तुमानांची, टू मास कंपेअर करत असतो, दोन वस्तुमानांची तुलना करत असतो. अंडरस्टूड? समजलं इथपर्यंत सगळ्यांना? मास, वस्तुमान, अंडरस्टूड? येस, क्लिअर. आताच विचारा काही डाऊट असेल तर. आता वेटला त्याच्यासोबत आपण कम्पेअर करूया. वस्तुमान आणि वजन यामध्ये काय फरक आहे नक्की ते पाहून घेऊया. चला. वेट, वजन. What we measure in grams, kilograms is a mass and not weight. See. जे काही आपण ग्रॅम आणि किलोग्रॅम मध्ये मोजतो ना, ते त्या वस्तूचं वजन नसतं, वस्तुमान असतं. ओके, आपण बोलतो ना या वस्तूचं वजन करून द्या, पण खरं तर ते त्या वस्तूचं वजन नसतं. इट इज नॉट वेट, इट इज अ मास, वस्तुमान असतं. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट ऍक्ट्स ऑन दिस मास इज कॉल्ड इट्स वेट. म्हणजेच या वस्तुमानावर जेवढं गुरुत्वीय बल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स यू ऑल नो राईट, 5th स्टँडर्डला शिकलेला आहात ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय. मग हे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, गुरुत्वीय बल जितकं कार्य करतं तितकंच त्या गुरुत्वीय बलाला त्या वस्तूचं वजन असं म्हटलं जातं. Therefore weight is a vector quantity. बघा, मग पृथ्वीच्या दिशेने, बरोबर, ग्रॅव्हिटेशनल फोर्स साठी
ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय? पृथ्वी वस्तूवर स्वतःकडून जे बल लावते त्याला आपण गुरुत्वीय बल ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो. मग एखाद्या वस्तूला पृथ्वी स्वतःच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सने स्वतःच्या असणाऱ्या गुरुत्वीय शक्तीने स्वतःकडे आकर्षित करते, त्यालाच त्या वस्तूचं वजन म्हणायचं. म्हणूनच वजन ही एक सदिश राशी आहे. वेट इज अ वेक्टर क्वांटिटी. डायरेक्शनची गरज आहे. इट इज अ डिफरंट ॲट डिफरंट प्लेसेस ऑन अर्थ. वस्तुमान प्रत्येक जागेवर सेम असतं, पण वजन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं भरत असतं. ओके, समजलाय? वस्तुमान आणि वजन, मास आणि वेट मधला फरक समजलाय सगळ्यांना? येस, ओके. Will it be possible to use one and the same unit to measure physical quantities such as mass, weight, distance, velocity, temperature? आपण एकाच एककाने वस्तुमान, वजन, अंतर्वेग, तापमान या सगळ्या भौतिक राशी मोजू शकतो का? सारख्याच आहेत का या? नो. टेम्परेचर आणि एखाद्या वस्तूचं वजन सारखंच आहे का? आपण बोलू शकतो का त्याला 1 किलोग्राम इतका ताप आलेला? कॅन वी से लाईक दॅट? नो ना. येस. म्हणून आपण नाही करू शकत. एकाच युनिट मध्ये आपण या सगळ्यांना मेजर नाही करू शकत. इन एव्हरीडे अफेअर्स वी मेजर मेनी डिफरंट क्वांटिटीज. We measure many different physical quantities. As these physical quantities are different from each other, a specific unit is used to measure each quantity. Therefore, different units are used while measuring different quantities. बघा, आपण आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये वेगवेगळ्या भौतिक राशींचा उपयोग करतो, त्यांचं मोजमाप करतो आणि ही प्रत्येक राशी एकमेकांपासून वेगवेगळी आहे. म्हणूनच त्याचं मोजमाप करण्यासाठी त्यासाठी सुद्धा आपण वेगवेगळीच एकके, वेगवेगळेच युनिट्स वापरले पाहिजेत. ओके, see, here is some extra information for you. Our body has weight because of the gravitational force of the earth. पृथ्वीच्या गुरुत्व बलामुळेच आपल्याला वजन आहे. म्हणूनच स्पेस मध्ये उडतात. बघितलंय का तुम्ही? स्पेस मध्ये जे ऍस्ट्रोनॉट्स जातात ते जमिनीवर ते असे खाली राहू शकत नाही, त्यांना ते उडत असतात. पाहिलंय का तुम्ही कधी व्हिडिओ वगैरे? येस. का उडत असतात? कारण तिथे पृथ्वीची गुरुत्वीय शक्ती ऍक्ट करत नाही. अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिड नॉट ऍक्ट ओव्हर देअर. ओके, नाहीतर जर पृथ्वीची गुरुत्वीय शक्ती कार्य करत नसती तर आपण पण आता तुम्ही हे बसून ऐकत नसतात. मी पण तुम्हाला बसून शिकवू शकले नसते. आपण पण इकडे तिकडे तरंगत असतो. येस. सो our body has weight because of the gravitational force of the earth. The gravitational force of the moon being less, our weight will turn out to be less there. Our mass, however, is the same at both the places. मग चंद्राचं गुरुत्वीय बल कमी आहे म्हणून पृथ्वीपेक्षा जर आपण चंद्रावर गेलो तर आपलं वजन कमी भरतं, पण मास, वस्तुमान मात्र दोन्ही ठिकाणी सारखंच असतं. नाव स्टँडर्डाइज मेजरमेंट. इथे काही कृती दिल्यात तुम्हाला. Take a ball of string. Let one student from the class measure 4-hand span of the string and cut it there. Let each of the other student in the class cut 4-hand span of the string too. Now hold all the pieces together by one end. Are they all of the same length? आपण सुतळ घेऊन एका वर्गातील एका विद्यार्थ्याला 4 हात एवढी सुतळ मोजून ती कापायला सांगायची. असंच काही विद्यार्थ्यांनी पण करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रत्येकाच्या हाताचे 4 माप सारखेच असतील का? सुतळी सगळ्यांनी कापलेल्या सुतळी सारख्याच लांबीच्या असतील का? नाही. Now measure the length of a bench by means of the span of your hand. Ask your friends to do the same. Did each of you obtain the same measure for that bench? What could be the reason? See,
आणि आपण जर एक बेंचची लांबी मोजायला घेतली आणि आपण हाताचाच वापर केला, हाताचा स्पॅन म्हणजे वीथ वापरली, तर तुम्ही मोजलेलं जेवढं जेवढी लांबी असेल तेवढीच तुमच्या मित्राने मोजलेली असेल का? नाही. का असं होतं? Why does this happen? Yes, आदेश? टीचर त्याचा हात मोठा असेल. व्हेरी गुड. कारण दोघांच्याही हातांचं जे माप आहे ते वेगवेगळं असू शकतं. म्हणूनच आपल्याला स्टँडर्डाइज मेजर म्हणजे प्रमाणित मापांची आवश्यकता असते. स्टँडर्डाइज मेजर्स आर रिक्वायर्ड फॉर मेजरिंग थिंग्स. सच मेजर्स आर कॉल्ड स्टँडर्ड युनिट्स. मापनासाठी प्रमाणित मापांची आवश्यकता असते. यांनाच प्रमाणित एकके असं म्हटलं जातं. We have to measure many physical quantities accurately. To measure any quantity, we use the unit specified for it. मग आपण कोणतीही भौतिक राशी आपल्याला एकदम अचूकच मोजता आली पाहिजे आणि त्यासाठी आपण वेगवेगळी एकके वापरत असतो. मग ती एकके कोणती ते आपण नेक्स्ट लेक्चरला शिकूया. आता इथपर्यंत सगळ्यांना समजलंय? येस? ओके. डू वन थिंग. क्वेश्चन नंबर 1 मधला 1 आणि क्वेश्चन नंबर 1 मधला ए आणि सी लिहा. क्वेश्चन नंबर 1 मधला ए आणि सी. Why is the weight of the same object different on different planets? And what is the difference between mass and weight? प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते आणि वस्तुमान आणि वजन यांच्यामध्ये काय फरक आहे? ओके, गॉट इट? येस, लिहिणार? ओके, 8th स्टँडर्ड रेज युअर हँड्स. 8th स्टँडर्ड वाले हँड रेज करा. धनश्री, तेजल, अजून मानस, हर्ष, रोहन. रोहन is also from standard 8 ना? ओके, चला. तुमचा पण आपण 6th लेसन चालू करतोय हा. आणि हे लक्षात ठेवा कोणता लेसन चालू केलेला आहे. मध्येच कन्फ्यूज होऊ नका. ओके, प्रत्येक वेळी मानसी मॅडमनी शिकवलेला धडा जर मी सुरू केला तर मला आधीच सांगा. मी शिकवलेला धडा जर त्यांनी सुरू केला तर त्यांना पण आधीच सांगा. कन्फ्यूज होऊ नका कोणीच. ओके. सिक्स लेसन नाही ना स्टार्ट केला? धनश्री? ओके. ओके. इथे आपण तुमचं 6th लेसन स्टार्ट करतोय. कंपोजिशन ऑफ मॅटर. ओके. मॅटर म्हणजे येस, एनीवन? येस, सांगणार कोणी? मॅटर म्हणजे व्हॉट इज मॅटर? येस, कंपोजिशन ऑफ मॅटर हा लेसन तर आपण आज शिकतोय. ओके. मॅटर, एनी सॉलिड, लिक्विड और गॅशियस थिंग, द्रव्य. द्रव्य. ओके. द्रव्याचे संघटन हा धडा आपण शिकतोय. नाव, व्हॉट आर द व्हेरियस स्टेट्स ऑफ मॅटर? द्रवाच्या विविध अवस्था कोणत्या आहेत? येस. स्थायू, द्रव, वायू, सॉलिड, लिक्विड and gaseous, right?
व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन आईस, वॉटर अँड स्टीम? बर्फ, पाणी आणि वाफ यांच्यामध्ये काय फरक आहे? बर्फ ही पाण्याची कुठली अवस्था आहे? येस तेजल. आईस इज अ सॉलिड. येस. हा स्नायू आहे, पाणी हे द्रव्य आहे, वाफ आणि वायू आहे. येस. आईस इज अ सॉलिड थिंग. स्थायू आहे आणि पाणी द्रव्य लिक्विड आणि वाफ इज गॅशियस वायू. ओके. व्हॉट आर द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॅटर कॉल्ड? द्रव्याच्या सगळ्यात लहान कणांना काय म्हणायचं? येस, atoms, अणू. What are the types of matter? Yes, types of matter. द्रव्याचे प्रकार. एलिमेंट, कंपाउंड, मिक्सचर. संयुग व मिश्रण हे द्रव्याचे, मूलद्रव्य हे द्रव्याचे 3 प्रकार आहेत. Okay, good. So we saw in the previous standards that all the objects that we see around us and also those which cannot be seen are made up of same other की दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या सुद्धा सर्वच वस्तू कोणत्या ना कोणत्या तरी द्रव्यापासून बनलेल्याच आहेत. ओके. सो क्लासिफाय द फॉलोइंग मॅटर इंटू 3 ग्रुप्स. कोल्ड ड्रिंक. कोल्ड ड्रिंक काय आहे? कोल्ड ड्रिंक, एअर, शरबत, सॉइल, वॉटर, वूड, सिमेंट. शीतपेय, हवा, सरबत, माती, पाणी, लाकूड, सिमेंट. सांगा कोल्ड ड्रिंक इज अ मिक्सचर. येस, मिक्सचर आहे ना. एअर, हवा पण मिक्सचर आहे. राईट. ओके. नाव. सो आपण या क्लासिफिकेशन साठी कोणत्या स्टेट्स ऑफ मॅटर यूज केल्या? द्रव्याच्या कोणत्या अवस्था? येस, स्थायू, द्रव, वायू. आणि दुसरे क्रायटेरिया म्हणजेच त्यांचं मिश्रण, कंपाऊंड आहे, एलिमेंट आहे. येस, that also we have considered, right? Sorry. Okay, now take some mustard seed in a transparent plastic jar. Thread a long thread at the center of big balloon by means of a needle and tight. Stretch the rubber, then a rubber diaphragm and fix it on the mouth of the jar by means of a rubber band. Pull the diaphragm up and down with the help of thread, first slowly and then with the moderate force and then vigorously. Record your observation in the following table. इथे काय सांगितलंय तुम्हाला? एका ट्रान्सपरंट प्लास्टिक जार मध्ये आपल्याला राई घ्यायची आहे. ओके, मस्टर्ड सीड घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे एक मोठा फुगा घ्यायचा आहे आणि एक सेंटर मधून त्याच्या थ्रेड घालवायचा आहे आणि त्याला सुईने तो थ्रेड घालवायचा आहे आणि त्याला खूप घट्ट बांधून घ्यायचा आहे. देन एक रबर बँड जारवर एक पडद्याप्रमाणे डायफ्रॅगम म्हणजे पडदा त्याच्याप्रमाणे आपल्याला तो फिक्स करायचा आहे. अँड व्हॉट वी हॅव टू डू, पुल द डायफ्रॅगम अँड डाऊन विथ द हेल्प ऑफ थ्रेड प्लस स्लोली. आता तिथे पण एक थ्रेड अटॅच करून तो जो पडदा आहे तो आपल्याला खाली ढकलायचा आहे हळूहळू आपल्या धाग्याच्या साह्याने. देन विथ मॉडरेट फोर्स अँड देन विगरसली.
आणि त्यानंतर जास्त बल लावून अशा प्रकारे 2 ते 3 पद्धतीने तुम्हाला तो डायफ्रॅगम हलवायचा आहे आणि करायचा हा दोरा बाहेर आहे असं घेऊन त्याला हळू मग जोराने मग खूप जोराने असं खाली वर करायचं आहे आणि काय होईल ते बघायचं आहे. मोड ऑफ पुलिंग द डायफ्रॅगम अप अँड डाऊन. स्लो केला तर मुवमेंट ऑफ द मस्टर्ड सीड व्हायब्रेशन इन द सेम प्लेस. जर खूप हळू धागा ओढला तर विथ मॉडरेट फोर्स. थोडा जोराने केलं तर काय होईल सांगा? येस, थोड्या जोराने आणि खूप जोराने केलं तर काय काय होईल? त्याची मुवमेंट वाढेल ना? त्या राईच्या कणांची मुवमेंट वाढेल की नाही? येस ऑर नो? ते अजून जोराने व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल. ओके. On the above experiment, we give energy less or more to the mustard seeds by pulling the diaphragm up and down, making them move differently. आपण काय केलं याच्यात पडदा वर काय केला आणि हवेच्या मार्फत या राईच्या दाण्यांना कमी अधिक एनर्जी देत गेलो. त्यामुळे हालचाल आपल्याला पाहायला मिळाली. The particles in the solid, liquid and gaseous states of matter have movements somewhat similar to that. आणि अशाच प्रकारे स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये द्रव्यांच्या कणांची हालचाल देखील अशीच काहीशी अशा प्रकारे होते. An intermolecular force of attraction acts between particle, atom or molecule of the matter. द्रव्याच्या कणांमध्ये मग ते अणू असतील किंवा रेणू असतील त्यांच्यामध्ये एक इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे आंतररेणवीय आकर्षण बल कार्य करत असते. The extent of the particle movement is determined by strength of this force. मग या बलाच्या क्षमतेनुसारच कणांची हालचाल कशा प्रकारे होईल ते ठरत असतं. The particles of solid are very close to each other and vibrate at their fixed position. मग स्थायूंमध्ये काय होतं माहितीये का? हे जे कण आहेत ते खूप कमी प्रमाणात हलतात म्हणून ते एकमेकांच्या जवळ असतात. आपण जर आपला टेबल ठेवला तर तो इकडे तिकडे गळून पडेल का? सांगा. चला टेबलवर एक प्लेट ठेवली मेटलची, स्टीलची प्लेट ठेवली तर ती अशीच इकडे तिकडे गळून जाईल का? पडेल का इकडे तिकडे? नो, कारण ती सॉलिड आहे. तिचे कण एकमेकांना एवढे चिकटलेले आहेत की त्यांच्यामधलं अंतर कमी आहे त्यामुळे ती सॉलिडला राहू शकते. ओके. So the particles of solid are very close to each other and vibrate at their fixed position. असं नाही की स्थायूंमधले जे कण आहेत ते हलत नाहीत, ते हलतात पण ते एकमेकांच्या खूप जवळ असतात आणि म्हणून ते एकदम खूप हळूहळू प्रमाणात व्हायब्रेट होतात जे आपल्याला दिसत सुद्धा नाही. Due to these, solids get properties like definite shape and volume and also high density and non-compressibility. म्हणूनच आपण या स्थायूंना काही गुणधर्म प्राप्त होतात जसं ठराविक आकार देऊ शकतो, आकारमान असतं, घनता त्यांची जास्त असते, असंपीडता म्हणजे नॉन कम्प्रेसिबिलिटी हे सगळे गुणधर्म स्थायूंना प्राप्त होतात. ओके. नाव द स्ट्रेंथ ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज मॉडरेट इन द लिक्विड स्टेट. तुम्ही इथे बघू शकता डायग्राम मध्ये सॉलिड मध्ये बघा स्थायू एकमेकांच्या खूप जवळ आहेत बट इन लिक्विड स्टेट द्रव अवस्थेत ते थोडे थोडे लांब आहेत एकमेकांपेक्षा. ओके. मग बघू अवस्था. The strength of intermolecular force is moderate in the liquid state, though it is not strong enough to fix the particle in definite position. It is strong enough to hold them together. बघा, द्रवामध्ये हा जो बल आहे त्याची क्षमता थोडी कमी असते स्थायूपेक्षा, त्यामुळे हे कण ठराविक ठिकाणी एकमेकांना अडकवून ठेवण्याइतके प्रभावी नसले तरी एकत्रित राहण्यासाठी ते पुरेसे प्रभावित असतात. They are strong enough to hold them together. As a result, liquids have definite volume. म्हणून आपण लिक्विड्सला आकार नाही देऊ शकत पण त्याला आकारमान असतं. We cannot shape them, but it has volume. दुधाला शेप देऊ शकता का तुम्ही?
तो शेप घेणार, ज्या भांड्यामध्ये तो जाणार त्याचा तो शेप घेणार. पण जसं आपण मातीपासून भांडा बनवू शकतो, तसं तुम्ही दुधापासून काही बनवू शकता का? नो. का नाही बनवू शकत? कारण लिक्विड्सचे जे छोटे छोटे पार्टिकल असतात त्यांच्यामध्ये एकमेकांना ते एकदम धरून ठेवू शकत नाही, त्यामुळे त्यांना हा गुणधर्म नाही. As a result, liquid have definite volume. However, they have fluidity and their shape is not defined but changes in accordance with the container. The intermolecular force is very weak in the okay, sorry, this is about gases. Okay. मग लिक्विड्स मध्ये काय असतं, आपण त्याला आकार देऊ शकत नाही, पण ते काय करतात, ज्या कंटेनर मध्ये आपण टाकतो त्या कंटेनरचा आकार ते घेऊ शकतात. आता आपण गॅसेस बद्दल पाहूया. The intermolecular force is very weak in gases. Therefore, the constituent particle of gases move freely and occupy all the available space. Consequently, gases have neither definite shape nor definite volume. तर या सगळ्यांपेक्षा फ्री म्हणजे गॅस, वायू. याचे कण मुक्तपणे हालचाल करू शकतात, ते एकमेकांशी बंदिस्त नसतात, म्हणून ते उपलब्ध असलेली सगळी जागा व्यापू शकतात आणि त्यांना ठराविक आकार किंवा आकारमान दोन्हीही नसतात. आपण हवेला पकडून तिचा काही बनवू शकतो का वस्तू तिच्यापासून? सांगा. नाही. आणि ती काय करते, तिला व्हॉल्यूम नसतं, पण जिथे आता अगरबत्ती लावली तर तिचा जो धूर आहे तो घरात सगळीकडे पसरतो की नाही? येस ऑर नो? येस, कारण गॅसेस ऑक्युपाय स्पेसेस, वायू काय करतात, जागा व्यापून घेतात. So, figure 6.2 shows schematic representation of submicroscopic picture of the physical state of matter. And table 6.3 shows the characteristic of the states of matter. इथे 6.2 मध्ये तुम्हाला मायक्रोस्कोपिक पिक्चर दाखवलेत बघा. सॉलिड मध्ये कण एकदम जवळ जवळ आहेत, लिक्विड मध्ये ते थोडे लांब लांब आहेत आणि हवेमध्ये गॅस मध्ये ते एकदम लांब लांब आहेत. ओके. इथे बघा सगळे तुम्हाला प्रॉपर्टीज पण दिल्यात, वैशिष्ट्य दाखवलीत. फिजिकल स्टेट ऑफ मॅटर सॉलिड, सॉलिडची फ्लुइडिटी, रिजिडिटी, प्लास्टिसिटी, इलास्टिसिटी. रिजिड, प्लास्टिक, इलास्टिक असतात सॉलिड. व्हॉल्यूम डिफायनाइट असतं, शेप पण डिफायनाइट असतं, कंप्रेसिबिलिटी नेग्लिजिबल आणि इंटरमोलिक्युलर फोर्स एकदम स्ट्रॉंग असतात आणि पार्टिकल मधले डिस्टन्स कमीत कमी असतं, मिनिमम असतं. लिक्विड म्हणजे द्रव्य, फ्लुइड असतात, प्रवाही असतात. व्हॉल्यूम डिफायनाइट असतं, ठराविक आकारमान असतं. शेप इनडिफायनाइट असतो, आकार अनिश्चित असतो, ज्या कंटेनर मध्ये टाकतो त्याचा आकार घेतात. कंप्रेसिबिलिटी व्हेरी स्मॉल, संपीडता खूप कमी असते. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस मॉडरेट, मध्यम प्रमाणात आंतररेणवीय बल कार्यरत असतं. डिस्टन्स बिटवीन पार्टिकल ऑल्सो मॉडरेट, कणांमधील अंतर पण मध्यम असतं. गॅशियस, वायू. फ्लुइडिटी फ्लुइड, प्रवाही असतात वायू. व्हॉल्यूम इनडिफायनाइट असतं, आकारमान अनिश्चित. शेप पण इनडिफायनाइट, आकार पण अनिश्चित असतो. कंप्रेसिबिलिटी व्हेरी हाय, संपीडता खूप जास्त असते. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस व्हेरी वीक, आंतररेणवीय बल अति क्षीण असतात, म्हणून ते कण एकमेकांपासून खूप लांब लांब असतात आणि कणांमधील अंतर, डिस्टन्स बिटवीन पार्टिकल इज व्हेरी लार्ज, खूप जास्त असतं. ओके, अंडरस्टूड? गॉट इट एव्हरीवन? समजलं इथपर्यंत? ओके. फॉर द नेक्स्ट पार्ट तुम्हाला प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन घ्यायची आहे, जसं कंपाऊंड, मिक्सचर, इलेमेंट कशा कशाला म्हणतात आणि त्याचे एक्झाम्पल्स आहेत आणि प्रत्येकाचे प्रकार आहेत. तो आय थिंक डू वन थिंग, इथे तुम्हाला टेबल दिला आहे. ज्यामध्ये नेम ऑफ मटेरियल, केमिकल फॉर्म्युला किंवा कंपोजिशन. पाण्याचा केमिकल फॉर्म्युला काय आहे सांगा? वॉटर, केमिकल फॉर्म्युला ऑफ वॉटर. येस, H2O, राईट.
ओके, H2O. मग द्रव्याचा तो कोणता प्रकार आहे? पाणी हे काय आहे? व्हॉट इज द टाइप ऑफ मॅटर? येस, केमिकल फॉर्म्युला H2O आहे. पण द्रव्याचा कोणता प्रकार आहे? पाणी हे एक संयुग आहे, राईट? येस, वॉटर इज अ मिक्सचर और व्हॉट? कार्बन. कार्बन एलिमेंट आहे, मूलद्रव्य आहे ना कार्बन. येस, ओके. ऑक्सिजन. ऑक्सिजन O2. काय आहे ऑक्सिजन? विच टाइप ऑफ मॅटर इट इज? आय एम आस्किंग टाइप. हा, इलेमेंट आहे, कंपाऊंड आहे, व्हॉट इट इज और मिक्सचर आहे, ते सांगायचंय मला. ऑक्सिजन काय आहे? O2. टू मॉलिक्युल्स ऑफ ऑक्सिजन. एअर, हवा. हवा काय आहे? एअर. ओके, टेबल कंप्लीट करायचं आहे आणि होमवर्कला लिहायचं आहे. सो दिस इज द सेकंड मेथड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ मॅटर. अशा प्रकारे आपण द्रव्याचं वर्गीकरण करू शकतो दुसऱ्या पद्धतीने. इन दिस मेथड द क्रायटेरियन यूज फॉर क्लासिफिकेशन ऑफ मॅटर इज केमिकल कंपोजिशन ऑफ मॅटर. मग यासाठी द्रव्याचे रासायनिक संघटन हा निकष वापरला जातो. We have seen in the previous standard that matter is classified into three types: element, compound and mixture. आपण मागच्याच इयत्तेत शिकलोय की द्रव हे तीन द्रव ज्या पदार्थांपासून बनलेले आहे त्याचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे इलेमेंट मूलद्रव्य, कंपाऊंड संयुग आणि मिक्सचर मिश्रण. By considering whether the smallest particle of matter is similar or different and what are they made up of. मग हे द्रव्याचे लहानात लहान कण एकसारखे आहेत की वेगळे आणि कशापासून बनलेले आहेत यावरून त्याचे हे तीन भाग पडतात. All the smallest particle, atoms or molecules in an element or a compound are alike. However, the smallest particle in the mixture are of two or more types. बघा, एकाच मूलद्रव्यातील किंवा एका संयुगातील सर्वच लहानात लहान कण हे एकसारखे असतात. पण जे मिश्रण असतात, मिक्सचर असतात, त्यामधले लहानात लहान कण हे दोन प्रकारांचे असू शकतात. जसं हवा आहे, एअर इज अ मिक्सचर ऑफ गॅसेस, बरोबर. मग वेगवेगळ्या गॅसेसचे वेगवेगळे कण त्याच्यामध्ये असू शकतात. द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ एन एलिमेंट कंटेन identical atoms. For example, each molecule of oxygen contains two oxygen atoms in bonded state. The smallest particle, that is molecule of a compound, are formed by joining two or more types of atom to each other. बघा, मूलद्रव्याच्या लहानात लहान कणामध्ये एकाच प्रकारचे ॲटम्स असतात. जसं ऑक्सिजनच्या प्रत्येक रेणूमध्ये ऑक्सिजनचे दोन ॲटम जोडलेल्या स्थितीत असतात, O2. ओके. संयुगाचे लहानात लहान कण रेणू हे दोन किंवा अधिक प्रकारच्या अणू एकमेकांना जोडून बनलेले असतात. Each molecule of water contains two hydrogen atoms joined to one atom of oxygen. The smallest particle of mixture are atom molecules of two or more element or compound. For example, the main constituent molecule of the mixture, namely air, are N2, O2, Ar, H2O, carbon dioxide. Okay. Nitrogen, oxygen, argon, water, and carbon dioxide. Similarly, the mixture and alloy brass contain atom of copper, zinc, while bronze contain atom of element copper and tin. इथे काय सांगितले की मिश्रणामध्ये हे वेगवेगळे प्रकारचे अणू किंवा रेणू एकत्र असतात. ओके, atoms are present inside that. Molecules or atoms. Figure 6.4 shows a schematic submicroscopic picture of types of matter, namely element, compound and mixture and also their characteristics. इथे तुम्हाला 6.2 मध्ये
एलिमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचर त्याचं स्कीमॅटिक मायक्रोस्कोपिक सब मायक्रोस्कोपिक पिक्चर दिलेला आहे. म्हणजे मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण याचं अतिसूक्ष्म पातळीवरील चित्र दिलंय आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक पण सांगितलेत, वैशिष्ट्य पण सांगितलेत. तर इलेमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचर असे 3 पार्ट आहेत, प्रत्येकाने रीड करायचे आहेत. चला, हु विल रीड? लिहा चॅट बॉक्स मध्ये. Who will read? Write down in chat box. चला, बी फास्ट. टेबल वाचायचं आहे फक्त तुम्हाला. एक प्रत्येकाने रीड करा. धनश्री, रीड द फर्स्ट वन. Yes, ma'am. रीड अबाउट एलिमेंट, मूलद्रव्य. Teacher, which one? एलिमेंट. Element. Nitrogen molecules. N2. Compound. Nitrogen dioxide molecules. NO2. Mixture. Mixture of N2 and NO2. Okay, read two. Read for oxygen also. Wait. Element. Wait. Mm, I think पूर्ण एक फर्स्ट रीड कर तू. कॉलम रीड कर, रो नाही, कॉलम. एलिमेंटचा पूर्ण कॉलम. Okay. Element. Oxygen molecules. O2. Constituent substance of element is only one, and it is that element itself. All the atoms, molecules of an element are alike. All the atoms in a molecule of an element are alike and are joined to each other by chemical bonds. Atoms, molecules of different elements are different. ओके, आपण एलिमेंट बद्दल माहिती घेऊया. जसं नायट्रोजनचा मॉलिक्यूल आणि ऑक्सिजनचा मॉलिक्यूल. काय सांगितलंय? सबस्टन्स ऑफ एलिमेंट इज ओनली वन. फक्त एकच घटक पदार्थ असतो आणि तो म्हणजे तो एलिमेंट स्वतः, मूलद्रव्य स्वतः. ओके. सगळे ऍटम आणि मॉलिक्यूल, सगळे अणुरेणू एकसारखेच असतात. हे अणुरेणू, हे ऍटम एकमेकांना काही केमिकल बॉन्डने, रासायनिक बंधांनी जोडलेले असतात. अँड atoms or molecules of different elements are different. वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणुरेणू वेगवेगळे असतात. ओके, तेजल तू वाचणार का कंपाऊंड, संयुगाबद्दल वाचणार का तू? तेजल, संयुगवाला कॉलम वाच. Nitrogen, I, dioxide, NO2 रेणू, नायट्रिक ऑक्साइड. नायट्रिक ऑक्साइड, NO रेणू. संयुगाचे घटक पदार्थ एकच व तो म्हणजे संयुग स्वतः. संयुगाचे सर्व रेणू एकसमान. संयुगाच्या रेणूतील घटक अणू 2 किंवा अधिक प्रकारचे व एकमेकांच्या रासायनिक बंधाने जोडलेले. संयुगातील घटक मूलद्रव्यांचे प्रमाण ठराविक. संयुगाचे गुणधर्म घटक मूलद्रव्यांच्या गुणधर्मापेक्षा वेगळे. ओके. संयुग म्हणजे कंपाऊंड मध्ये आपण नायट्रोजन डायऑक्साइड आणि नायट्रिक ऑक्साइडचे एक्झाम्पल घेऊया, NO2 अँड NO. सो constituent substance of compound is only one. कंपाऊंडचा घटक पदार्थ एकच असतो, तो म्हणजे स्वतः कंपाऊंड. सगळे मॉलिक्यूल हे एकसारखेच असतात, सगळे रेणू एकसारखेच असतात. and the atoms of molecule and compound are two constituent atom of molecule of a compound are of two or more types and are joined to each other by chemical bond. आतील रेणू किंवा अणू हे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात कंपाऊंड मध्ये, संयुगामध्ये, आणि ते एकमेकांना केमिकल बॉन्डने म्हणजे रासायनिक बंधाने जोडलेले असतात. आणि घटक मूलद्रव्यांचं प्रमाण समान असतं. प्रपोर्शन ऑफ कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट इज कॉन्स्टंट अँड प्रॉपर्टीज ऑफ कंपाऊंड आर डिफरंट दॅन दोज ऑफ द कॉन्स्टिट्युएंट ऑफ एलिमेंट. मूलद्रव्यांच्या घटकांपेक्षा संयुगाचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात. हु विल रीड फॉर मिक्सचर?
मिश्रण कोण वाचणार? Yes, Rohan, read last one. मिश्रण वाच. मिश्रण N2 व NO यांचे N2 व O2 यांचे मिश्रण. मिश्रणाचे घटक पदार्थ 2 किंवा अधिक मूलद्रव्ये वा संयुगे. मिश्रणातील रेणू अणू 2 किंवा अधिक प्रकारचे. मिश्रणातील घटक रेणू एकमेकांपासून भिन्न रासायनिक बंधाने न जोडलेले. मिश्रणातील घटक पदार्थाचे प्रमाण बदलू शकते. मिश्रणामध्ये त्याचे घटक पदार्थाचे गुणधर्म राखले जातात. ओके, बघा इथे कंस्ट्रेंट सबस्टन्स आर 2 or more एलिमेंट. काय असतं यामध्ये? 1 किंवा 2 इलेमेंट असतात किंवा कंपाऊंड, म्हणजे 1 किंवा 2 मूलद्रव्य किंवा 1 किंवा 2 संयुग मिळून मिश्रण तयार होतं. सगळे ॲटम्स आणि मॉलिक्युल्स, त्यामध्ये 2 किंवा त्यापेक्षा जास्त टाईपचे ॲटम्स आणि मॉलिक्युल्स प्रेझेंट असतात. सगळे एकमेकांपासून डिफरंट असतात आणि ते कोणत्याही प्रकारच्या केमिकल बॉन्डने एकमेकांना जॉईन झालेले नसतात. प्रपोर्शन चेंज होऊ शकतं. मिक्सचर मधलं प्रपोर्शन चेंज होऊ शकतं. जर तुम्ही लिंबू सरबताचा विचार केलात तर त्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थाची क्वांटिटी प्रत्येक वेळी वेगवेगळी होऊ शकते, बट द प्रॉपर्टीज विल रिमेन कन्स्टिट्युएंट. दॅट इज त्याचे गुणधर्म आहेत ते सारखेच राहणार. ओके, अंडरस्टूड? दिस इज बिंग अंडरस्टूड? येस, समजलं इथपर्यंत? ओके, द रेस्ट ऑफ द पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करूया इन द नेक्स्ट वेडनेसडे. ओके, सो एव्हरीवन, we are going to stop over here for today. You all can leave the class. Bye bye. Bye. टीचर, थँक्यू टीचर. Welcome. बाय टीचर. Bye bye. बाय टीचर, थँक्यू टीचर. Welcome. Bye.